शेणवे किनवली मार्गावर परटोलीजवळ झाला भीषण अपघात। पिकअप गाडी 2 दुचाकींची जोरदार अशी धडक। अपघातात एकाचा मृत्यू तर 2 जण जखमी। मृत कैलास तुकाराम बर्डे, बर्डेपाडा येथील रहिवाशी, तर जखमी दिलीप मालू फरडे, दर्शना दिलीप फरडे, चेरवली येथील रहिवाशी। घटनास्थळी किनवली पोलीस दाखल, पुढील तपास सुरू। आताच्या घडीला आपण एक अपघात ब्रेकिंग शेणवा किनवली मार्गावरून पाहतोय। परटोलीजवळ पिकअप गाडी आणि दुचाकीची जोरदार धडक होऊन भीषण अपघात झाला। या अपघातात गंभीर दुखापत झाल्याने कैलास तुकाराम बर्डे, बर्डेपाडा येथील रहिवाशी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर चेरवली येथील दिलीप मालू फरडे, दर्शना दिलीप फरडे जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे। घटनास्थळी किनवली पोलीस दाखल झाले असून अपघाताचा पुढील तपास पोलिसांमार्फत आता सुरू आहे।